आज आपण क्रंची पॉइंटमध्ये लिक्विड बॅटरपासून आलू पराठे कसे बनवायचे ते बघणार आहोत। यामध्ये पीठ भिजवण्याचं किंवा पराठे लाटताना आतमधील सारण बाहेर येण्याचं अजिबात टेन्शन न घेता अशा प्रकारचे टम्म फुगलेले आलू पराठे आणि तेही लोखंडी तव्यावर बनवण्यासाठी अधूनमधून मी तुम्हाला भरपूर टिप्स देणार आहे। त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा। तर सर्वात प्रथम इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे। तुम्हाला हवं असल्यास यामध्ये तुम्ही 2 चमचे मैदा घालू शकता। आता यापासून आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचे आहे। त्यासाठी पिठामध्ये एका वेळेस पाणी न घालता गरजेनुसार थोडं पाणी घाला। असे केल्याने बॅटरमध्ये अजिबात गुठळ्या होत नाही, कारण बॅटरमध्ये गुठळ्या राहिल्या तर आलू पराठे व्यवस्थित फुगणार नाही। त्यासाठी हे बघा अशा प्रकारे छान एकसारखं बॅटर भिजवून घ्या। हे बॅटर भिजवण्यासाठी मला 1.5 वाटी पाणी लागलं आहे आणि ह्या बॅटरची परफेक्ट कन्सिस्टन्सी कशी ठेवायची हे मी तुम्हाला समोर सांगणारच आहे। आता यामध्ये घालण्यासाठी मी उकडून किसून घेतलेले बटाटे घेतले आहेत। बटाट्यांचं प्रमाण कसं घ्यायचं ते बघा। इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी अर्धी वाटी बटाट्यांचा किस घेतला आहे। तुम्हाला हे पराठे जास्त प्रमाणात बनवायचे असल्यास गव्हाच्या पिठाच्या अर्ध्या प्रमाणात बटाट्यांचा किस घ्या। असं प्रमाण घेतल्यास पराठे अगदी परफेक्ट तयार होतात। आता यामध्ये काही मसाले घालायचे आहेत। तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे। तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या। 2 ते 3 चिमूटभर हळद घाला। इथे हळदीचे प्रमाण थोडे कमीच घालायचे आहे। हे प्रमाण जास्त झाले तर पराठे काळसर रंगाचे होतात। नंतर पाव चमचा धनेपूड आणि पाव चमचा जिरेपूड घाला। पाव चमचा आमचूर पावडर ऐवजी चाट मसाला घालू शकता। पाव चमचा गरम मसाला। इथे धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला आणि आमचूर पावडर यांचं प्रमाण सारखं घाला। अर्धा चमचा कसुरी मेथी हातांनी कुस्करून घाला। नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घाला। आता यामध्ये मी पाव चमचा चिली फ्लेक्स घालत आहे। हे अगदी ऑप्शनल आहे। नंतर थोडंसं कोथिंबीर घाला। आता हे छान एकजीव करून घ्या। इथे बटाटे घालताना मॅश वगैरे करून न घेता ते किसूनच घाला। सर्व जिन्नस एकजीव करून घेतल्यानंतर बटाट्यांमुळे बॅटर घट्ट होते, म्हणून यामध्ये आणखी थोडं पाणी घाला आणि छान मिक्स करून घ्या। हे बॅटर जास्त घट्ट किंवा जास्त पातळ सुद्धा नको, तर चमच्याने धार सोडून बघितल्यानंतर ती एकसारखी पडायला हवी अशा प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवा। हे बॅटर भिजवण्यासाठी मी यामध्ये सुरुवातीला 1.5 वाटी पाणी घातले होते आणि सर्व मसाले घातल्यानंतर अर्धी वाटी पाणी घातले। असे एकूण मला 2 वाटी पाणी लागले आहे। आणि महत्त्वाची टिप बघा, बॅटरमध्ये अजिबात तेल, तूप किंवा बटर घालायचं नाही। आता यावर झाकण ठेवून 15 मिनिटे सेट होण्यासाठी ठेवून द्या। नंतर एकदा छान मिक्स करून घ्या आणि जर घट्ट वाटत असेल तर आणखी थोडंसं पाणी घाला। परंतु इथे बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे मी यामध्ये आणखी पाणी घातलं नाही। बॅटर तयार आहे। आता यापासून लोखंडी तव्यावर पराठे कसे बनवायचे ते बघूयात। त्यासाठी तव्यावर अगदी थोडंसं तेल घाला आणि सर्व तव्याला पसरवून लावा। गॅस मी चालू केलेला नाही। नंतर तव्यावर अजिबात तेल राहायला नको यासाठी एका टिश्यू पेपरने सर्व तेल पुसून घ्या। टिश्यू पेपर नसेल तर सुती कापड घ्या। आता गॅस चालू करून मीडियम गॅसवर तवा छान गरम करून घ्या आणि तवा छान गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करा। तव्यावर बॅटर घालण्याआधी एकदा छान मिक्स करा आणि बॅटर घातल्यानंतर हलक्या हातांनी पसरवून घ्या। मी इथे 2 चमचे बॅटर घातले आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे पराठे लहान किंवा मोठे करून घेऊ शकता। बॅटर पसरवून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे वरची बाजू पूर्णपणे ड्राय होऊ द्या आणि नंतर कडा मोकळ्या करून पलटून घ्या। ह्या स्टेजला तेल अजिबात घालायचं नाही। काही सेकंद खालची बाजू शेकून घेतल्यानंतर पराठा पुन्हा पलटून घ्या आणि आता पराठ्याच्या दोन्ही बाजूला तेल लावा। तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटर सुद्धा लावू शकता। नंतर पराठ्याच्या दोन्ही बाजू अशा प्रकारे प्रेस करून घ्या। असे केल्याने पराठा व्यवस्थित शेकला जातो आणि हे बघा अशा प्रकारे छान फुलतो। आलू पराठा तयार झाला असला तरी सुद्धा हा पराठा परफेक्ट होण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, त्या बघा। एक पराठा बनवल्यानंतर दुसरा पराठा बनवण्याआधी पराठा बनवताना तव्यावर असलेलं तेल टिश्यू पेपरने आधी पुसून घ्या, कारण बॅटर घालण्याआधी तव्यावर तेल राहिलं तर पराठे व्यवस्थित फुगत नाहीत। प्रत्येक वेळी तव्यावर बॅटर घालण्याआधी एकदा छान मिक्स केल्यानंतरच घाला। नंतर हे पराठे सुद्धा आधी सांगितलेल्या प्रोसेसनुसारच करून घ्या। परंतु लक्षात घ्या, वरील बाजू पूर्णपणे ड्राय झाल्यानंतरच पराठा पलटून घ्या आणि जोपर्यंत दोन्ही बाजू छान भाजून होत नाही तोपर्यंत यावर अजिबात तेल घालायचं नाही।
आणि महत्त्वाचं म्हणजे बॅटर घातल्यापासून तर पराठा पूर्णपणे तयार होईपर्यंत गॅसची फ्लेम बारीकच ठेवा. लिक्विड बॅटरपासून बनवत असल्यामुळे हे पराठे शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. यासाठी गॅसवर दुसऱ्या बाजूला आणखी एक तवा ठेवून त्यावर पराठा बनवून घ्या. असे केल्याने दोन बाजूला दोन पराठे एकाच वेळेस तयार होतात आणि त्यामुळे कमी वेळामध्ये जास्त पराठे बनवले जातात. तर हे बघा, कमी मेहनतीमध्ये परफेक्ट आलू पराठे तयार आहेत. हे पराठे तुम्ही दही, लोणचे किंवा तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्याही चटणीसोबत खा. आपण नेहमी बनवत असलेल्या आलू पराठ्यांपेक्षाही खूप छान लागतात. तर यानंतर तुमचा आलू पराठे बनवण्याचा बेत असेल तर मी सांगितलेल्या टिप्स फॉलो करून एकदा तरी लिक्विड बॅटरने हे पराठे करून बघाच आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. वेळात वेळ काढून आणि तेही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.